हे बघा मी काय आणलंय मीच्या प्रोजेक्ट साठी. लिंबाचं रोपटं. गीतू मिसला हे खूपच आवडेल. गीतू मिसने सांगितलं होतं की आपल्या सगळ्यांना जंगलातून एक आगळी वेगळी गोष्ट शोधून आणायची आहे. जसं की हे मशरूम. मला हे मशरूम घनदाट जंगलात सापडले. मला जंगलात हा खडा मिळाला. बघा कसा रेनबो सारखा चमकतोय. या फुलांचा सुगंध घे पिकू. आमच्या घराच्या मागच्या रानातून ही तोडून आणली आहेत आणि हा कोण मी स्वतः बनवलाय. लिंबू पण खूप उपयोगी. पिकू आपल्या सर्वांसाठी लिंबू पाणी बनवणार आहे. अरे पण लिंबू कुठे आहे? पण गीतू मिसने सांगितलंय की छू मंतर छू विगली वागली वो. गीतू मिसला माझी जादुई टोपी तुझ्या या बिन लिंबाच्या रोपट्यापेक्षा खूप जास्त आवडेल.